नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। पुस्तकांबरोबरच प्रत्यक्ष शेतीचा अनुभव मिळावा, अन्नदात्याचे कष्ट विद्यार्थ्यांना समजावेत आणि तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावं या उद्देशानं कुणकेश्वर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 च्या संयुक्त विद्यमानं बांधावरची शाळा हा उपक्रम उत्साहात पार पडला। कुणकेश्वर नंबर 1 या शाळेच्या विद्यार्थ्यांनी साईं बंधू यांच्या शेतात भात लावणीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला, तसंच पॉवर टिलरद्वारे नांगरणी कशी केली जाते हे जवळून पाहिलं। यावेळी प्रशासक सरपंच महेश तामणकर यांनी यांत्रिकी शेतीचा स्वीकार करून तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावं असं आवाहन केलं, तर मुख्याध्यापक तात्या लवटे यांनी विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयी आत्मीयता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचं सांगितलंय। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 या शाळेतून आणि आमची ग्रामपंचायत आज ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय तामणकर साहेब या कुणकेश्वर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 याच्या संयुक्त विद्यमाने आज आपला देश भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये अनेक तरुण कृषीकडे पाठ फिरवून शहराकडे जाताना दिसत आहेत, परंतु खरा आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे पुन्हा एकदा तरुणाने शेतीकडे वळलं पाहिजे। शेती हाच आपल्या देशाचा मुख्य आधार आहे हे लक्षात घेऊन आपल्या या जिल्हा परिषद केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आणि ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी मिळून हा विद्यार्थ्यांना एक चांगला धडा दिलेला आहे। या उपक्रमामध्ये विद्यार्थी एवढ्या उत्साहाने सहभागी होतात त्यासाठी नेहमी आमच्या जिल्हा परिषदकडून सुद्धा तसेच आमच्या पंचायत समिती सभापती माननीय श्री गणेशजी राणे साहेब तसेच उपसभापती अमोलजी कोल्हे साहेब अमोलजी लोके साहेब आणि आमच्या गावचे सरपंच तसेच विविध पदाधिकारी सुद्धा सतत यासाठी प्रयत्न करत असतात। मी विद्यार्थ्यांना आणि या ठिकाणी जो अनुभव दिला यामध्ये विद्यार्थी खूप आनंदाने या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि या उपक्रमामध्ये सहभागी झाल्यामुळे असं दिसून येत आहे की शेती हा सुद्धा एक आनंददायी उपक्रम आहे। यामध्ये आनंद घेत घेत भारताचं दरडी उत्पन्न वाढवण्यासाठी शेती हाच खरा मूलाधार आहे, कारण शेतीतून मिळणाऱ्या कच्च्या मालापासूनच आपण अनेक उद्योगधंद्यांना माल पुरवठा करू शकतो आणि मोठे उद्योगसुद्धा भरभराटीला येऊ शकतात। त्यामुळे प्रत्येक जणांनी शहराकडे जाऊन मोठ्या उद्योगाकडे न वळता छोट्या छोट्या उद्योगाकडे आणि कृषीकडे शेतीकडे वळून एक नवीन भारत पुन्हा एकदा उभा करण्याची गरज आहे। आज भारत सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध कृषीप्रधान योजनांचा लाभ घेऊन तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावे आणि चांगल्या प्रकारचा कृषीप्रधान देश घडवावा यासाठी आपल्या शाळेने हा उपक्रम घेतलेला आहे। या ठिकाणी या शेतामध्ये साईं बंधूंनी जो आम्हाला शेतीचा हा भाग या ठिकाणी आज शेती करण्यासाठी उपलब्ध करून दिला, ट्रॅक्टर उपलब्ध करून दिला, त्या साईं बंधूंचं मी खूप जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबरकडून मी खूप आभार मानतो। ते सरपंच आहेत महेश तामणकर, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या सरपंचजी काय सांगाल। नमस्कार। पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेश्वर क्रमांक 1 चे मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थिनी ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण बांधावरची शाळा हा उपक्रम आज राबवतोय। हा उपक्रम राबवण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं की मुलांना म्हणजे आजकाल शेती ही थोडी मुलं त्याच्यापासून लांब गेली आहेत किंवा आपले नागरिकही त्याच्यापासून लांब गेले, तर मुलांना याची परत आवड व्हावी शेतीची यासाठी हा विशेष उपक्रम आपण दरवर्षी राबवत असतो। याच्यामुळे मुलांना शेतीत कसं वावरायचं किंवा आपण जे कडधान्य अन्न जे खातो पितो याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते ही याच्यातनं समजते आणि मुलांना श्रम करायची त्याच्यापासून सवय होते। या उपक्रमामुळे किंवा या विशेष कार्यक्रमामुळे म्हणजे
हा शेती ही त्यांच्या लक्षात यावी याच्यासाठी आपण हा कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो आणि आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक हे या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या उत्साहाने भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात। याच्यासाठी इथे आम्हाला साई बंधू जे आहेत त्यांच्या या आज शेतात आपण हे काम करतोय, तर त्यांनी आम्हाला इथे जी संधी दिली त्याबद्दल खरंच त्यांचंही आम्ही त्यानिमित्ताने ऋणी आहोत। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। 5 जुलैला सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आलेल्या तीव्र वादळी वाऱ्यासह पावसामुळे कुडाळ चेंदवण गावामध्ये एक मोठी दुर्घटना घडली। येथील मेस्त्री कुटुंबाच्या घरावर अचानक औदुंबराचं मोठं झाड आणि भिडला माड उन्मळून पडला। त्या झाडाच्या अजस्त्र फांद्या मेस्त्री कुटुंबांच्या 3 घरांवर पडल्यामुळे घरांचं अवशेषतः पण मोठं नुकसान झालंय। या दुर्घटनेत गिरिजाबाई महादेव मेस्त्री यांच्या घराचं सुमारे 1,50,000 रुपयाचं नुकसान झालंय, तर प्रमोद मेस्त्री यांच्या घराचं जवळपास 1,00,000 रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे। दोन्ही घरांचे छप्पर आणि घरातील इतर वस्तूंचं यामध्ये मोठं नुकसान झालंय। एकूण 2.5 लाखांच्या घरात हा नुकसानीचा आकडा गेलाय। वादळ एवढं भयानक होतं की झाड पडताच मोठा आवाज झाला। सुदैवानं या घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही, मात्र ऐन पावसाळ्यात हक्काचं छप्पर उडाल्यामुळे मेस्त्री कुटुंब आता उघड्यावर आलं असून प्रशासनानं तातडीने पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी चेंदवणमधून केली जात आहे। माझा रिक्षा व्यवसाय आहे। माझं नाव सदाशिव महादेव मेस्त्री। मी घरी नव्हतो, मी बाहेर गेलेलो। आई होती घरात, तेव्हा ती झोपलेली अशी आणि अचानक असं पत्रे झाड पडलं खाली, फांदी पडली आणि पत्रे पडले। ती घाबरली, जरा पायाला जरा दुखापत झाली तिच्या आणि 3 घरांचं आमचं नुकसान झालं। देवघर तर पूर्ण जमीनदोस्त झालं। त्यानंतर पंचनामा वगैरे झाला, तलाठी वगैरे आले, सरपंच वगैरे आले, सरपंचांनी मदत केली। आम्ही साधारण 3:30-4:00च्या दरम्यान अशी घटना घडली। चक्रीवादळ झालं, सोसायटीचा वारा आला, आम्ही घरी नव्हतो, पण आम्हाला एक 10 मिनिटाच्या अंतराने फोन आला, अशी अशी घटना घडली। आमचं देवघर गेलं, पूर्ण जमीनदोस्त झालं। पुतण्याचं आमचं घर गेलं, ते जवळ 25-30 पत्रे हे झाले आणि तिसरं एक घर गेलं। अशी 3 घरं आमची त्या औदुंबराच्या झाडामुळे नेस्तनाबूत झाली। खूप नुकसान झालं। नशीब म्हणजे आमचं दैव बलवत्तर, म्हणजे खरी कोणाचं असं नुकसान झालं नाही, मनुष्याने वगैरे किंवा काय। शासनाचे पंचनामे वगैरे ते प्रोसिजर झालेले आहे पूर्ण, बघूया त्यांच्या पद्धतीप्रमाणे ते काय करतील, मदत देतील ते। पण मुख्य म्हणजे आमचं देवघर जमीनदोस्त झालंय। श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड। या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। नरेंद्र डोंगरावरील नैसर्गिक स्रोताच्या माध्यमातून शहराला पाणी पुरवठा होतो। बांधकाम होत असलेल्या मेडिटेशन योगा सेंटरच्या जागेतून ही लाईन जाते। हे काम करताना ती फुटली असून प्रशासनाकडून दुर्लक्ष झालंय, त्यामुळे नवी इमारत बांधल्यानंतर लाईन दुरुस्तीसाठी ती पुन्हा खणणार का असा सवाल नगरसेवक देव्या सूर्य यांनी केलाय। सावंतवाडी नगर परिषदेचं नरेंद्र डोंगरावरती जी आपली टाकी आहे, जी संपूर्ण शहराला पाणी पुरवठा करते, तर त्या ठिकाणी त्याच्या बाजूलाच हे योगा सेंटरचं काम चालू आहे आणि योगा सेंटरच्या कामाच्या अंडरग्राऊंड जी आपली डोंगरावरून जे झऱ्याचं पाणी येतं, जे नैसर्गिकरित्या आपल्याला एक प्रकारची देवाने दिलेली देणगी आहे, जे कधीच आपल्याला वर्षाचे 12 महिने तो झरा कायम चालू असतो आणि त्या झऱ्यातून जे पाणी येतं ते पाणी आपल्या या टाकीमध्ये साठवलं जातं आणि टाकीमधून ते संपूर्ण आपल्या शहरातील सर्व सालेवाडा म्हणा, उभा बाजार, माठेवाडा किंवा जो आपला भाग आहे त्या भागामध्ये पूर्णपणे ते पाणी पुरवलं जातं। तर अशा वेळी जे हे आज योगा सेंटरचं जे काम चालू आहे, ज्या ठिकाणी आज नरेंद्रावरती जी 1 टप्पा आणि 2 टप्प्यामध्ये अशी ही 2 योगा सेंटरच्या 2 इमारती आहेत आणि त्यांच्या बांधकामाच्या कामाला आज सुरुवात केली गेली आहे। तर त्या सुरुवात केल्यानंतर जी त्यांच्या खालून गेलेली जी पाईपलाईन आहे, जी पाण्याची लाईन आहे, तर ती पाण्याची लाईन आज या कंत्राटदारांकडून काम करत असतेवेळी लिकेज झाली आणि ती लिकेज झाल्यामुळे आज जवळपास जुलै उजाडला तरी सुद्धा आज संपूर्ण शहरातील नागरिकांना पाण्याचा पुरवठा पूर्णपणे होत नाहीये। 1 टाइमच पाणी दिलं जात आहे। तर वारंवार सर्व नागरिकांच्या तक्रारी आहेत
मग त्या उभा बाजारमधून असून ते आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधून तर अनेक तक्रारी आहेत, ज्या लेखी तक्रारी नगरपालिकेकडे दिलेल्या आहेत, तरी सुद्धा नगर परिषदेचा पाणी पुरवठा विभागाकडून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. इमारतीच्या खालती जर आपली मेन लाईन गेलेली आहे आणि जर जी डोंगरावरून जो आपल्याला जो नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, तो जर कुठेतरी इथे लिकेज त्या येणाऱ्या ज्या पाण्याचा जर लिकेज झाला, तर आज जर ही इमारत उभी झाली, पूर्ण बांधकाम झालं इमारतीचं, आणि इमारतीच्या बांधकामानंतर जर हा पाण्याचा पाईप लिकेज झाला, तर ही संपूर्ण बांधलेली इमारत तोडणार आहे का? आज बरेच बघितलं जर जागेवर येऊन तुम्ही, तर या ठिकाणी सगळीकडेच लिकेज काढले आहेत आणि जे काम केलंय पाईप, नवीन पाईपलाईन त्यांनी ज्या ठिकाणी जॉईंट मारले त्या ठिकाणी परत लिकेज होत आहे. आज जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच ठिकाणी लिकेज आहे आणि या लिकेजमुळे ती टाकी भरत नाही. आजच्या स्थितीत जर आम्ही टाकीची परिस्थिती बघितली तर टाकी आता पूर्ण भरली आहे, कारण त्यांनी आता लिकेज काढले आहेत. जर असे वारंवार जर असे लिकेज काढावे लागत असतील तर उद्या सकाळी इमारत बांधल्यानंतर 100% ह्या पाईपलाईन लिकेज होणार. तर आज आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधील बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्यामुळे आम्ही आज येऊन या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली तर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी सगळे लिकेजेस आहेत आणि हे जर असेच लिकेजेस होत राहिले आणि याच्यावर जर इमारत उभी केली तर भविष्यात भरपूर मोठा हा धोका आहे. तर माझं सावंतवाडी नगर परिषदेचा पाणी पुरवठा विभाग आणि बांधकाम विभाग यांना एक इशारा आहे की जर ह्या 2 दिवसामध्ये जर तुम्ही हा जर प्रॉब्लेम सॉर्ट आउट केला नाही आणि जर सावंतवाडी शहराला 2 टाइम जसं पाणी यायचं तसं जर पाणी सुरू केलं नाही, तर या 2 दिवसानंतर सावंतवाडी नगर परिषदेमध्ये येऊन एक अनोख्या असं प्रकारचं एक आंदोलन आम्ही उभं करणार आणि त्या आंदोलनाची जाग संपूर्ण प्रशासनाला 100% घ्यावीच लागणार, असा मी त्यांना इशारा देतो. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कुडाळचे तहसीलदार सचिन पाटील आणि नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या पथकानं धडक कारवाई करत विनापरवाना वाळू वाहतूक करणारे 2 डंपर रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहेत. त्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या गाड्यांमध्ये G03K 8369 या डंपरचा मालक शुभम राऊळ आणि G03V 2880 या डंपरचा मालक राहुल ठाकूर अशी यांची नावं असल्याचं डंपर चालक यांनी सांगितलंय. प्रशासनानं दोन्ही गाड्या जप्त केल्या आहेत. तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि विनापरवाना वाहतूक कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही, असा कडक इशारा तहसीलदार सचिन पाटील यांनी दिलाय. प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर. उटवणे चराटा सुनुर्ली तळवडे कोलगाव भागातील आक्रमक ग्रामस्थांनी महावितरणच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. लोकप्रतिनिधींवरही त्यांनी रोष व्यक्त केलाय. ऐकून घ्या, ह्याच्या पुढे घरातली काय पेटणार काय करूची आता सरपंच माहिती होतं गावातलं ह्यांना विचारल्याशिवाय बदली करायची हो. ह्यांचं एक कर्मचारी ग्रामपंचायती ग्रामसभा घेणार नाही, लोक एका ग्रामसभा अटेंड करणार नाही. ग्रामसभेला आम्ही उत्तर देतोय लाईटवाल्यांनी. समानला काय नको सांगतो काय करणार आहे? म्हणजे येतच नाही ना साहेब. त्या दिवशी कोण तुम्ही केला राजू कधी कोण सांगतो नाही पूर्ण माझगावला 3 वायरमन त्या गरजच आहे. माझगावचा वायरमन येणारच नाही. लेडीज आहे, आम्ही लेडीजांना फोन लावू शकत नाही. बाबा तू ये काम कर. कुठले ग्राउंड लेवलला किती आहे? ग्राउंड लेवलला 7 जण 5 जण नक्की किती टोटल किती आहे? 6 जण. मला आता एक तुम्ही देखील द्या. तराटे गावाला 2 माणसं राहणार. बोलवर चढणार आहे का?
फोनवर चढणार आहे का? सरळ सांगते मला. हो साहेब, माझा प्रश्न काय ती फोनवर चढणार का लेडीज? रात्री अपरात्री लेडीजला फोन करायचे. मदतीला घेऊन आपण त्यांच्याकडून काम तुम्ही शहरीकरणात या ना मग. आता माझगावमध्ये पण आपण सुशील कुमार आहे. ते सुशील कुमार आहे ते टेम्पररी बेसिस आहेत हो साहेब, आणि ते परमनंट नाही आहे. 3 गाव महसूल नाम आहे. टेम्पररी बेस झाल्यांचा ना काय आहे माहिती आहे का, ते काय म्हणा आम्हाला साहेब बोल टेम्पररी आम्हाला काय काढून टाकणार हा त्यांचा डायरेक्ट. किती मोठ्या गावात आहे का मला सांगा. 3 गाव त्याच्याकडे ऐका तुम्ही त्याला 15,000 रुपये पगार द्यायचा कॉन्ट्रॅक्ट बेसवर ऐका. त्याचे ते 3 गाव फिरायलाच ना 7 ते 8,000 रुपये पेट्रोलला समजा तो काय नोकरी करणार. हे तुम्ही करा काय ते. मग जर त्याची वाढ केली तर तो राहणार ना. ती वाढ पहिली करा आणि तो माणूस आम्हाला द्या. वाढ होऊ. आता बिल घेताना वायरी तुमच्या कधीच्या आहेत 60-70 वर्षापूर्वीच्या. तुम्ही एक मिनिट माझं ऐकून घ्या. तुम्ही आता युनिट रेट घेतात बिल आकारतात नवीन सेंट्रलचा फंडिंग कशाला. तुम्ही वारेमार बिल घेताय. याचं 500 रुपये बिल यायचं 2,000 रुपये बिल येत आहे. तुमचं युनिट रेट वाढलं 7.5 रुपये झालं. कोणाला याच्यात माहिती नाही. तुम्ही जर वायरी वापरणार मग ते पैसे कशासाठी कोणाचं घर भरताय. मी तुम्हाला विचारणारच नाही कारण माझी चर्चा वारंवार तुमच्याशी झालेली आहे. प्रॉब्लेम हो थांबा एक एक सांगितलं बोला. माझा ऐकून घ्या पहिल्यांदा. वेचेत युनिट घ्यायला देणार नाही, युनिट कलेक्शन करायला देणार नाही, बिलचे युनिट कलेक्शन करायला व्यक्ती गावात देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याचा तुम्हाला स्मार्ट मीटरला विरोध केला ना घ्यायला देणार नाही म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही. काय आज तुम्ही महावितरण मध्ये आज काय तुम्ही मागणी घेऊन आलेला, काय नेमके प्रॉब्लेम झाले. मान्य प्रशासन ते साहेब बसलेत त्या खुर्चीवर जे साहेब बसलेत राक्षस साहेब त्यांचा खालच्या अधिकाऱ्यांना अजिबात वचक नाही. त्यांचे वायरमॅन आहेत ते वायरमॅन स्पष्ट सांगतायत की आम्ही साहेबांना वगैरे घाबरत नाही. उद्या ते आम्हाला कामावरून काढलं ते आम्हाला काही फरक नाही. त्यांना फोन लावला तर ते रात्रीचे येत नाही, संध्याकाळचे ते 6 नंतर त्यांचे फोन बंद अधिकाऱ्यांची. आमची एवढीच मागणी आहे यांच्याकडे की अधिकाऱ्यांवर यांची वचक राहावी. अधिकाऱ्यांना यांना सूचना द्यावी की बाबा प्रत्येक जे गावातली माणसं त्यांचे फोन उचलावे. प्रत्येकाची लाईट जाते. सर त्यांना फोन केला ना तर ते सरळ सांगतात की तुम्ही कोणाकडे जायचं तिकडे जा, आम्हाला काय गरज नाही. हे सामान्य नोकरीची पण गरज नाही. मी सामान्य माणसांचे फोन उचलत नाही. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज कुठल्या गावातले लोक इथे आलेला तुम्ही आणि काय आश्वासन मिळाले. चराटा गावातले व्यक्ती आहेत, सावंतवाडी शहर आहे, बरेचसे गाव आहे, सावंतवाडी शहरातली पण लोक आहेत तिथे. सगळ्या लोकांचा एकच रोज आहे की वारंवार ती लाईट जाते. ह्याच्यावर काहीतरी. आणि सर काय इथे सांगली तालुक्यातले आमदार खासदार मंत्री किंवा लोकप्रतिनिधी यांचं एका काही अधिकारावर लक्ष नाही. आणि त्याच्यामुळे हे फक्त हे लोकप्रतिनिधी फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात आणि आम्हाला आश्वासन देतात. परंतु आज सध्या गावामध्ये लाईट नाही. आज आमच्या वटवण्यामध्ये 1 महिना पूर्ण झालेला आहे. तिथे कोणी यायला बघत नाही. ह्याचे प्रत्येक गोष्टीला प्रतिनिधी येतात आणि सर लहान मुलं आहेत ह्याचा विचार अधिकारी करत नाही आणि पहिले लोकप्रतिनिधी करत नाही. दुर्दैव आहे. आता आम्ही बघितलं तर तुम्ही काही जे सत्ताधारी पक्षातले लोक आहात, सत्तेत आहात, पार्लमेंट पासून पंचायतपर्यंत तुमची सत्ता आहे, तुमचं सरकार आहे, तुमचे मंत्री आहेत. आज तुमच्यावर ही वेळ का आली म्हणायचं. मग हा कुठलाही राजकीय विषय नाही, या गावातला विषय. सगळे गाव म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. कुठल्याही राजकारणातला कुठल्या पक्षातला माणूस म्हणून आम्ही इकडे आलेलो नाही. हे सगळ्या आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांचा विषय असल्यामुळे सगळे लोक सगळ्या पक्षाचे लोक मिळून इथे उभे आहोत. तुमचं कुठला गाव? सन्मान्य निलेश राणे साहेबांनी हे सगळे विषय मांडलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला नक्की न्याय भेटणार. निश्चित निलेश राणेंचं तुम्ही नाव घेतलं. निलेश राणेंनी पोटतिडकीनं हा मुद्दा सभागृहात मांडला. मात्र सरकार असेल किंवा महावितरणचे अधिकारी ऐकत नाही. शिवसेना म्हणून युवासेना म्हणून तुम्ही काय इशारा देताय. आम्ही 10 दिवसात अल्टिमेट दिलेले आहे. 10 दिवसात जर जे प्रश्न मांडले आहे त्याच्यावर जर यांच्यानी काही
आपलं हे दाखवलं नाही, सक्सेसफुल जर विषय जर दाखवला नाही तर 100% 11 दिवशी इकडे आंदोलन होणार, सर्वपक्षीय आंदोलन. 3 दिवस झाले पाळण्यातून लाईट नाही, त्याच्यानंतर फणसवाडीमध्ये लाईन पडलेली आहे. त्याच्यानंतर जो वायरमन आहे आमच्याकडे त्याने राजीनामा दिलेला आहे. राजीनामा या कारणाने दिला आहे की 15,000 त्यांना पगार देतात आणि त्याच्याकडे 3 महसुली गाव दिले आहेत, मुलगाव, निरुखे, आंबेगाव, कुलकर्णी. या 3 गावातच फिरायला त्याला जवळजवळ 7-8 हजार रुपये त्याचे पेट्रोलला करतो. तो काम काय करणार, घरी काय नेणार, याच कारणाने त्याने राजीनामा दिला. काय त्याच्यानंतर जर पाणी पुरवठा करणारी लाईन थ्रीपेज पांडेकोण धरणावर आहे, तिथून जर पाणी तिथे येते त्याला थ्रीपेज आहे, मग पांडेकोण याला काय नाही, तिथे लाईन बंद कसं काय? आम्हाला 4 दिवसाची मुदत दिलेली आहे, कायम स्वरूपी वायरमन देणार आहे. 5व्या दिवस परत आम्ही इथे आहोत. ओटवण्यातलं तुम्ही ग्रामस्थ सगळे आलेला आहात, काय तुमची भूमिका आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत, काय तुम्हाला आश्वासन मिळालं? अनेक वर्ष असंख्य इन्सुलिन सबस्टेशन असून असंख्य फिडर असं वापोली, विलवडे, सरमई करून जवळपास 35 किलोची लाईन आहे आणि हे लाईन वारंवार झालीमुळे किंवा जात असल्यामुळे गेल्या वर्षी अशाच प्रकारे आम्ही ओटवण्याचे आंदोलन केलं आणि आम्हाला रत्नसिंधीमधून 38 लाख रुपये देऊन 13 कार्यालय नवीन फिडर देऊन लाईन देण्याचे मान्य केलं होतं. परंतु अद्यापर्यंत लाईन घातलेली आहे पण नवीन फिडर सबस्टेशनमध्ये काढलेलं नाही आणि ती लाईन सुद्धा पूर्ववत असंख्य फिडरला जोडलेली असल्यामुळे वारंवार ही लाईट जाते असं आमचं मत आहे. तर आम्ही आता साहेबांना सांगितलं आहे की प्रत्येक स्पॉटवर या आणि लाईट कशामुळे जाते की गेल्या वर्षी जर 40,000 रुपये खर्चून नवीन लाईन घातली असेल सुद्धा जर आता लाईट जात असेल तर आम्हाला तर काही उपयोग नाही. आम्ही वेळेवर बिले भरतो, नाही तर आम्ही बिलांची जबाबदारी आम्ही घालतो, वसूल करतो, यांचा पगार पण आम्हीच घालतो असं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की तुमचा पगार आम्ही घालतो, बिलं वसूल करण्याची जबाबदारी आमच्याकडे द्या. जर तुम्ही आम्हाला लाईट पुरवू शकत नाही वेळेवर, ट्री कटिंग झालेलं नाही एप्रिल-मे महिन्यामध्ये, लाईनमन आमच्याकडे नाही, तो सराट्यातच असतो कायम, तक्रार केली की ऑटो येतो, लाईट गेली की ऑटो याची लाईनमन असल्या लाईनमन ऑटोला राहत नाही. ही वस्तू त्यांना साहेबांना आम्ही घेऊन जाणार प्रत्यक्ष स्पॉटवर आणि याची काहीची दखल घेणार. निश्चितपणे जर या संदर्भात पुढे काही कार्यवाही झाली नाही तर ग्रामस्थ म्हणून काय तुमची भूमिका तो आहे? काय उठाव करायचा असेल लोकशाही पद्धतीने तो आम्ही करणार. आता इतर लोकप्रतिनिधी याची जाणीव नाही, जे आमच्यापेक्षा वरिष्ठ लोकप्रतिनिधी आहेत त्यांना या लोकांची खेळखंडोबा करायचा आहे. त्यांनी कोणाला तरी विकलेलं असेल हे लाईटचं हे, त्याच्यामुळे त्यांना देणं घेणं काही नाही आणि आपण पत्रकारात आपल्या सूचने सगळं माहिती आहे तर आपणही याबाबत आवाज उठवावा. आमदार झोपलेले आहेत, त्यांना कशाचंही देणं घेणं नाही. आमदार म्हणा, मंत्री म्हणा, काही सोयीसुद्धा नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि आपण लोकप्रतिनिधी 4था स्तंभ लोकशाहीचा आहे, तो आपण आवाज उठवणे गरजेचं आहे. कारण लोकशाही संपलेली आहे, लोकशाही शिल्लक ठेवलेली नाही, सत्ताधाऱ्यांनी शिल्लक ठेवलेली नाही आणि त्याची कारणं काय ही सुद्धा तुम्हाला माहिती आहे. निश्चितपणे मगाशी पोलिसांचा एक विषय आला, त्या संदर्भात तुम्ही काहीतरी म्हणत होता. पोलीस प्रोटेक्शन आता साहेबांना दिलं गेलं आहे. तुमच्या गावात नेमका काय प्रकार झालेला? पोलीस प्रोटेक्शन म्हणजे प्रत्येक वेळी कोणतरी इथे जाब विचारण्यासाठी अधिकारी वर्ग आला की ह्यांचा फोन जातो आणि पोलीस येतात. पण 8-15 दिवसापूर्वी ज्यावेळी आपल्या गावात एक चोरीची घटना झाली आणि त्या स्पॉटवर आम्ही फोन लावला, 112 लावला पुण्याला, तर तिथे चोर आहेत का कोण ही चौकशी करतात आणि 1 तासानंतर पोलीस जागेवर हजर होतात आणि इथे 5 मिनिटाच्या अवधीत पोलीस येतात. म्हणजे काय नेमकं काय, कशासाठी आहे यंत्रणा, नेमकं यंत्रणा कशासाठी आहे? म्हणजे इथे लोकांनी यांना अधिकाऱ्यांना विचारायचंच नाही जाब, यांची मुजोरगिरी लोकांनी खपून घ्यायची आणि हे लोकशाही संपल्यामुळे झालेलं आहे. हे लोकांना जो पाहिजे कळायला पाहिजे. जे काही निवडणुकीत लोक प्रकार करतात आणि त्याचा हा उद्रेक झालेला आहे त्याची जी परिणिती आहे. जिल्ह्यातले जे विरोधक आहेत म्हणजे तुमच्यासारखे जे आहेत ते कुठे दिसत नाही या मुद्दे मांडताना, त्याच्याबद्दल काय म्हणाल? कारण विरोधकांचा आवाज उठवताना कोणच दिसत नाही, पहिल्यांदाच दिसत आहे. बरोबर आहे ना, विरोधक आता किती राहिले हे तुम्ही हातावर बोलण्याचे विरोध राहिले. कारण जवळपास जो कोण असेल नाही निवडून आले की त्याला कसा त्यांच्याकडे घेण्यासाठी प्रयत्न चालतो, जो कट्टर असेल तो थांबतो. विरोधक शिल्लकच नाही, इनमिन 4 विरोधक आहेत आणि ते बाजू मांडायला येत नाहीत. आम्ही सक्षमपणे पूर्वीपासून जर अशा पद्धतीने काम करत असल्यामुळे आम्हाला त्याची फिकीर नाही भविष्यात काय होणार काय नाही, त्यामुळे आम्ही विरोध मांडतो. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसंच भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी शहरात नागरिकांसह छोट्या विक्रेत्यांसाठी छत्री वाटप करण्यात आलं. हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, उपसभापती गौरव मुळीक, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे पावसाच्या सीझनमध्ये येथील व्यापाऱ्यांना विशालभाई परब यांच्या माध्यमातून छत्र्या वाटप केल्या जातात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविला जातो. तसेच सावंतवाडी शहरात जे शाळा आहेत त्या शाळांना पण छत्र्या आणि दप्तर पुस्तक वाटप दरवर्षीप्रमाणे विशालभाई परब यांच्या माध्यमातून केलं जातं. आता 4 नंबर शाळेमध्ये कार्यक्रम चालू आहे. निरवडेकर साहेब तिथे तेथील तसे निरवडेकर साहेब तसेच सिद्धार्थ भांबुरे आणि तेथील आमचे शक्ती केंद्र प्रमुख बूथ अध्यक्ष त्या शाळेमध्ये त्यांचं वाटप चालू आहे. आणि आम्ही शहराच्या वतीने आता मार्केटमधील जे व्यापारी किंवा जे भाजीवाले आहेत त्यांना छत्र्याचं दरवर्षीप्रमाणे आम्ही आता यावेळी वाटप करणार आहोत. कमीत कमी व्यापाऱ्यांना 200 छत्र्या दरवर्षीप्रमाणे यावेळी पण वाटप करण्यात येईल. मोठ्या छत्र्या विशालभाई परब यांच्या माध्यमातून त्यांचं काम दरवर्षीप्रमाणे ते करतात आणि ते काय इथे राजकीय त्यांचा हेतू नाही, कारण ते सामाजिक काम म्हणून त्यांचं चांगलं काम इथे चालू आहे. निश्चितच लोक पण वाट पाहत असतात की पावसाळा आला की विशाल परब साहेबांची छत्री येणार. हे आता समीकरण ठरलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि आमचे मार्गदर्शक विशालभाई परब यांच्या मार्गदर्शनाने या मार्केटमधील व्यापाऱ्यांसाठी, छोटे जे व्यापारी आहेत ज्या एका गावातून सावंतवाडीमध्ये व्यापार करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी छत्र्यांचं वाटप होत आहे. मार्केटमध्ये 40 व्यापारी सावंतवाडीचे असतात. त्या 40 व्यापाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्री वाटप करण्यात नाही. अर्थातच एक स्तुत्य उपक्रम सावंतवाडीमध्ये दरवर्षी विशालभाई घेतात आणि हे व्यापारी जे आहेत गरीब त्यांना एक आधार मिळतो आणि दरवर्षी त्यांचा एक प्रयत्न असतो की या सगळ्या गरिबांना आधार मिळावा. अर्थात एक स्तुत्य कल्पना आहे आणि याच्यामागे एक दानशूर संकल्पना त्यांच्यामधून एक दिसते आणि प्रत्येक गोष्ट ही राजकीयरित्याच घेतली पाहिजे असं नाही. काही सामाजिक उपक्रम हे प्रत्येक नेत्याने करतात, म्हणजे सगळेच भाजपचे सर्व नेते या प्रकारचे उपक्रम राबवतात आणि त्यातीलच एक आमचे युवा नेते विशालजी परब आहेत. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधू जिल्ह्याचे पालकमंत्री परवा देवगडमध्ये जाऊन देवगडमध्ये अणुऊर्जाचे पुस्तक बंद असे घोषणा केली. खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याला आणि मत्स्योद्योग मंत्र्याला ही घोषणा करण्याचा अधिकारच नाही आहे. तो अधिकार राज्याचे मुख्यमंत्री, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवगडमध्ये 1 लाख कोटीचा अणुऊर्जा प्रकल्प येणार अशी घोषणा केली आणि तो करार करताना मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांनी करार केला आहे. त्या 2 मंत्र्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आदेश निघाला पाहिजे की देवगडमधला असलेला अदानीचा प्रकल्प रद्द झाला आहे, अशा प्रकारचा येण्याची गरज आहे. पण पालकमंत्री कुठेतरी जनतेची दिशाभूल करत आहेत. जनतेची दिशाभूल करून जनतेला फसवत आहेत. कारण पाया माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करतो की पालकमंत्र्यांनी जरी सांगितलं असलं तर जोपर्यंत हे पत्र दोन्ही मंत्र्यांचं सहीचं पत्र किंवा दोन्ही मंत्र्यांनी हा प्रकल्प रद्द केला असा आदेश येत नाही तोपर्यंत प्रकल्प रद्द झाला असे समजू नये. कारण हा प्रकल्प रद्द होण्यासाठी जनतेने गावागावात आता बैठका घेऊन ग्रामपंचायत ठराव करून जे परप्रांतीय किंवा वाहून देणारे दलाल यांना जमीन खरेदी करण्याचा जसा असल्ले गावांनी कणकवली तालुक्यातल्या असल्ले गावांनी ठराव केला आहे
तशा प्रकारचा ठराव करून कोणालाही जमिनी विकू नये. कारण या जमिनी विकण्याकरता ह्यांचेच दलाल कोणतरी येतील, जमिनी खरेदी करतील आणि ज्याप्रमाणे नाणारमध्ये शहा, गांधी या लोकांनी जमिनी घेतल्या तशाच प्रकारच्या इकडे जमिनी अवघड घेतील रद्द झाला म्हणून. तर तसं समजू नका. जोपर्यंत पालकमंत्री ह्या ठिकाणी यांचा आदेश किंवा पालकमंत्र्यांनी हा प्रकल्प रद्द करावा असं पत्र तरी जनतेला प्रसिद्ध करून दाखवावं असं मुख्यमंत्र्याला मी पत्र दिलं आहे की हा प्रकल्प रद्द करण्यासाठी हे तरी पत्र दाखवावं. त्यामुळे पालकमंत्री जनतेची फसवणूक करत आहेत. त्याच सभेमध्ये सांगितलं वॅक्स म्युझियम, जो वॅक्स म्युझियम ज्या ठिकाणी केला तो आता बंद पडला. पण बंद पडला असला तरी त्या असलेल्या घरमालकाचे किंवा त्या इमला मालकाचे भाडे अजून थकीत नगरपालिकेने ठेवला आहे. हा नगरपालिकेला भोर्दंड आहे. त्याचप्रमाणे आज ज्या देवगड नगरपालिकेला पाण्याची गरज आहे ती पाण्याची सुविधा पालकमंत्री अद्याप सोडवू शकले नाही. अनवटी प्रकल्प गेले 12 वर्ष बंद आहे. तो प्रकल्प मत्स्य उद्योग मंत्र्याकडे असून पण तो मत्स्य उद्योग मंत्री ते प्रकल्प चालू करू शकले नाही. जो आज देवगडमध्ये मत्स्य उद्योग मंत्री असून देवगडमध्ये मच्छी मार्केट नाही आहे, ते मच्छी मार्केट चालू करण्याची गरज आहे, ते अजून चालू करू शकले नाही. आणि त्याचबरोबर देवगडचा घनकचरा जो आहे त्यासाठी कोणती सुविधा नाही. त्यांनी एकतर कणकवलीमध्ये जो एजी डॉक्टर प्रकल्प आणला 1200 कोटीचा आणला आणि जनतेची निवडणुकीच्या तोंडावर फसवणूक केली. तसा प्रकल्प आणू नये, प्रकल्प होणारा आणावा. कारण आज ज्या ठिकाणी देवगडमधलं तांबळलेकमधला जो 200-250 कोटीचा प्रकल्प जो पर्यटनाचा प्रकल्प अजून उद्घाटन झालं नाही आणि देवगड शहरात पर्यटन सुविधा केंद्र चालू करून हे सुविधा केंद्र कोणासाठी? हे सुविधा केंद्र अणुऊर्जा प्रकल्पाला येणाऱ्या दलालांसाठी आहे की जनतेसाठी आहे? कारण ही सुविधा केंद्र अशा प्रकारची कणकवलीचं बंद अवस्थेत पडलेलं आहे, वेंगुर्ल्याचं बंद पडलेलं आहे, सावंतवाडीचं बंद पडलेलं आहे. मग या पर्यटन सुविधा केंद्रामध्ये अशा प्रकारचे 5 कोटीची कामं करून काय उपयोग आहे? त्यापेक्षा जनतेला जी आवश्यकता आहे, ज्या आरोग्य केंद्रांमध्ये ज्या सुविधा नाही आहेत त्या सुविधा पूर्ण करता ह्या DPTCतले पैसे खर्च करण्याची गरज आहे. हा DPTCतला पैसा उडवून उधळपट्टी करतो आहे, ती खऱ्या अर्थाने थांबण्याची गरज आहे. परवा त्या ठिकाणी एक मोर्चा काढला गेला, मोटरसायकल रॅली काढली गेली. ही मोटरसायकल रॅलीमध्ये बहुतांशी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची मुलं, काही भारतीय जनतेचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये होती आणि या मोर्चातून त्यांनी दाखवून दिला आम्हाला रोजगार हवा. याचा अर्थ त्यांनी नितेश राणेंनाच घरचा आहेर दिलेला आहे की तुम्ही त्यांना 12 वर्ष रोजगार देऊ शकलेला नाही. त्यामुळे तुमच्या विरोधात काढलेला तो मोर्चा होता, तुमच्या विरोधात त्यांनी मोर्चा काढला होता, तो पण मोर्चा तुमच्या पैशाने तुमच्या विरोधात किंवा आमच्या असलेल्या आमदारांनी आणि इकडच्या मंत्र्यांनी आम्हाला रोजगार देऊ शकले नाहीत. एका बाजूने खासदार प्रकल्प होणार म्हणून सांगतात आणि त्यांचा मुलगा प्रकल्प होणार नाही म्हणून सांगतात. ही विसंगती जनतेने लक्षात घ्यावी आणि जनतेने हा प्रकल्पाचा लढा कायमस्वरूपी चालू ठेवावा, बंद करू नये. गावागावातून अशा प्रकारचे ठराव करून प्रकल्प नको असलेले ठराव करून शासनाला पाठवून द्यावे, एकत्रित करून शासनाला पाठवून देण्यात यावे. तरच प्रकल्प हा रद्द होईपर्यंत आम्ही शिवसेना म्हणून तुमच्या सोबत असू आणि जनतेसोबत आम्ही शिवसेना राहणार आहोत. पालकमंत्र्यासारखी फसवेगिरी करणार नाही. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री AC चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. तुमच्या आणि ठेकेदारांची मिलीभगत असून बिल पास करून मलिदा खातात असा आरोप उबाटा सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारलाय. मग त्या ठेकेदारावर तुम्ही कारवाई केलीत का ते सांगा. आमचा थेट आरोप आहे तुमची ठेकेदारांची मिलीभगत आहे. ठेकेदार निकृष्ट दर्जाचं काम करतात, तुम्ही ते एक्सेप्ट करता, तुम्ही त्यांची बिलं पासिंग करतात आणि त्याच्यावरचा मलिदा तुम्ही लोक खातात.
म्हणून आज जनता काळोखात आहे. तुम्हाला कुठचा लोक झाडं पडली सगळे झाडं पडले म्हणून पोल पडले. प्रत्येक ठिकाणी झाडं पडले डायरेक्ट पोल पडलेलं दाखव. मी काय सांगणार, तुमचे पोल आडवे झाले माझ्यावर फिरताय. चला आम्ही दाखवतो. तालुक्यातलेच परिस्थिती आमच्याकडे पोल आडवे झालेला कुठचाही झाड लागलेला नाही, काही नाही. पोल आडवे झालेले 2-2 वर्षात काम झाली. 2 वर्ष होऊन झाली नसती. कुठचंही त्याला झाड लागलं नाही, फांदी लागली नाही, पोल आडवे झालेले आम्ही दाखवतो. तुम्ही काय खोटी माहिती देताय? ठेकेदाराचं पाठराखण करताय का? तुम्ही सांगा. ठेकेदाराचं पाठराखण करायला बसलाय? इथं बसलाय का ठेकेदाराचं पाठराखण करायला? अहो तुम्ही परत तेच सांगताय काय बोलताय? झाडं पडली ना लाईनच्या बाजूची झाडं पडली. अरे काय ना उचललं पाहिजे ना, आता घेतला पाहिजे. तुम्ही गाडी चालवा माझ्या बसा, तुम्हाला फिरवून दाखवतो. तुमचे पोल किती आडवे झाले ते आम्हाला वस्तुस्थिती तुम्ही जागेवरती जाऊन बघा. तुम्हाला 2-2 वर्ष ठेकेदार समजा 25-25 वर्ष पोल उभे आहेत, 50-50 वर्ष मजबूतीने, आणि 2 वर्षात काम केलेल्या ठेकेदारांचे पोल आडवे होत आहेत. ही तुमची कामाची पद्धत. तुम्ही याच्यासाठी खुर्चीत बसला का? करायचं काय विचारतोय? नसेल तर स्वतःहून इथलं त्या बजावस्ता विंदरा नाकी नोकर आहे ना तुमच्या इथे. तालुक्यातलं सगळं रान उठवून तुम्हाला सांगतो, असलं फालतू बसा खाली. उठून कशाला उभे राहिलात? उठता कशाला? बसलोय ना आम्ही इथे. आम्ही कोण म्हणून आलोय इथे? कोण आलो इथे सांगा बघूया. कोणासाठी आलो? जनतेचे सेवक आहात ना तुम्ही. तुम्हाला प्रश्न आहे का? तुम्हाला जर हे ऐकून घ्यायचं नव्हतं ना तर एप्रिल पासून काय केलं ते सांगा मला. आता ऑन रेकॉर्ड दाखवा. किती मिटिंग घेतल्यात, किती आढावा घेतल्यात आणि लोकांना काय काय सूचना केल्यात त्याच्या, किती ग्रामपंचायतीला पत्र केली ती सांगा. तुमची किती झाडं तोडली ती सांगा. आम्हाला रिपोर्टिंग दाखवा ना. दर ग्रामपंचायतीला तुमच्या एका ग्रामपंचायतीला पत्र पाठवलं का? झाडी तोडायचे सरपंचांनी जरा सहकार्य करा म्हणून वायरमनला पाठवलं का? काही फालतूपणा सांगताय इथं खुर्चीत बसून. मी काय सांगतोय, जे आरोप आहेत सत्य आहेत ना ते बोलतोय. म्हणून तुम्ही खुर्चीत उठून सांगताय झाडं पडली म्हणून. हा झाडं पडली. राक्षस साहेब एक सांगतो, जे तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही अधिकारी असल्यानंतर सक्षमरित्या जर काम केलं ना तर ही लोकांची आज वेळ आली नसती इथं तुमच्या ऑफिसात बसाय. कोण रिकामा नाही हो. त्यांचा बिचारा हजारो रुपयाचं नुकसान आहे. कोणतरी रिक्षा चालवणार आहे, कोणतरी गाडी चालवणार आहे. बिचारा 1000 रुपये काय म्हणतात ना काबाड कष्ट करणार तेव्हा त्यांचं पोट भरणार आहे. लोकांना हौस आहे का इथे उभं यायची? मला हौस आहे इथे यायची तुमच्या ऑफिसात. अहो यायला भाग पाडू नका ना, काम करा ना चांगलं. तुमच्या खालचे लोक काम ऑफिसला लाईट गेली तुमच्या खालचे लोक तुमचं कामच करत नाहीत. आता काय झाडं पडली? बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या प्रशालेतील मुलांचा गौरव करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीक, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या व मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व बक्षीस देऊन गौरवण्यात आला. आमचे भाजपा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी
10 वर्षापूर्वी एक उपक्रम चालू केला होता की शिक्षणामध्ये आपण एक खारीचा वाटा म्हणून काहीतरी मदत केली पाहिजे. खरं तर व्यासपीठावर बसले सर्वच आम्ही आमच्या पक्षाचे लोक रवींद्र चव्हाण साहेबांना थोडंफार फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. त्याच याच्यातनं उपनगराध्यक्ष साहेबांनी आता येताना आमची चर्चा झाली त्यांच्यासोबत की आपल्या या शाळेसाठी ना आपण लोकसहभागातून काही गोष्टी करणार आहोत. खरं तर निरवडेकर साहेब माझ्या पूर्वी बोलणार होते, ते या सगळ्या गोष्टी इंडिप सांगणार होते, पण मला पहिलं बोलण्याची संधी मिळाली म्हणून मीच तुम्हाला सांगतो की याच्या पुढच्या कालावधीमध्ये मी पंचायत समिती म्हणून तुमच्यासाठी तुमच्या मुलांची तुमची जी संख्या आहे त्याच्या हिशोबाने शिक्षक जास्त असतील यासाठी मी कायम प्रयत्नशील असतो. तुमच्या सगळ्या शिक्षकांना माहिती आहे ही गोष्ट. मी पंचायत समिती म्हणून आम्ही पूर्णपणे सावंतवाडी शहरातल्या शाळांना शिक्षक देण्याचे प्रयत्न करतोय. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण ज्या गोष्टी प्रशासन म्हणून होऊ शकत नाही त्या आपण लोकसहभागातून केल्या पाहिजेत, हे आमच्या दोघांचंही म्हणणं आहे. आणि नक्कीच पुढच्या काळात तुम्हाला या शाळेमध्ये जो काही फरक जाणवेल तर नक्कीच त्याच्यामध्ये नगराध्यक्ष साहेबांच्या खाण्याचा वाटा असेल असं मी सांगतो आणि माझे 2 शब्द सांगतो. आता उपसभापती गौरव मोरे बोलले की आम्ही नक्कीच आता तुम्ही जो विषय मांडला तो सेम या टॉपिक मधनं या ठिकाणी येणाऱ्या 1 महिन्याच्या आत या ठिकाणी आपल्याला शिक्षक देण्याची आम्ही व्यवस्था करतो. त्याने हो म्हणलेलं आहे, त्याच्यामध्ये 100% होणार आणि पंचायत समिती तुमच्याकडे आणलेली आहे असं तुम्ही समजा. आज ज्या मुलांचं आम्ही कौतुक करायला आलो, खरोखरच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मला वाटतं 13 मुलं मेरिटमध्ये आली आणि 15 मुलं पास झालेली आहे. तुमच्या मुलांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि एक सांगतो की माझी मिसेस इथे आलेली आहे, ही शाळा म्हणजे माझी शाळा आहे असं तुम्ही समजा. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे जे काय समाज उपयोगी प्रकल्प करावे लागतील, ज्या ज्या गोष्टी या शाळेसाठी कराव्या लागतील, मी आपल्याला एक सांगतो, आम्ही ज्या व्यक्तीचा आदर्श घेऊन चाललोय आमचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांनी तर काही शाळा स्वतःहून दत्तक घेतलेल्या आहे आणि त्या शाळेसाठी लागणाऱ्या सगळ्या ज्या म्हणजे शिक्षक असू दे, मुलांच्या फॅसिलिटीज असू दे, सगळ्या गोष्टी त्या करतात. त्यांनाच फॉलो करायला आम्ही काही गोष्टी इथे सावंतवाडीमध्ये करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नातून नक्कीच पंचायत समितीच्या माध्यमातून आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला ज्या फॅसिलिटीज देता येईल त्या प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच सांगतो, जी मुलं पास झाली त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आज आणखी एक सोहळ्याचा काळ म्हणजे सोहळ्याचा क्षण म्हणजे या ठिकाणी पालव सर यांचा वाढदिवस आहे. जे आम्ही हा प्रोग्राम काल केला होतो, पालव सरांचा वाढदिवस आज असल्यामुळे तो प्रोग्राम आम्ही पोस्टपोन केला. मी पालव सरांना माझं भाषण संपवतो आणि या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक हिल्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9423 98 97 81 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76. अणुऊर्जा प्रकल्पाबाबत सुरू असलेली चर्चा बंद ते पुस्तकच बंद केलं असं वक्तव्य पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं होते. त्या वक्तव्यावरती आंबा काजू उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आनंद ढोके यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. नमस्कार. आंबा बागायत शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून बरेच दिवस शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती मोर्चे आंदोलनं चालू होते. त्याचबरोबर अचानक अणुऊर्जा हा प्रकल्प सिंधुदुर्गात म्हणजे देवगड येथेच आला होता. त्यावरून सुद्धा पहिलं आंदोलन मुंबई या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर सन्माननीय पालकमंत्र्यांनी काल देवगडमध्ये त्यांची सभा होती आणि त्या सभेदरम्यान पत्रकारांशी बोलताना किंवा सभेतून सांगितलं की अणुऊर्जा प्रकल्प हा देवगडला येणार नाही. यात
थोडक्यात सांगितलं की याचं पुस्तक आज रोजी बंद करतोय म्हणून, परंतु आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. सन्माननीय पालकमंत्र्यांनी जे सांगितलं की अणुऊर्जा प्रकल्पाचं पुस्तक आम्ही बंद करतो, तुमचं खरंच स्वागत आहे आंबा बागायतदार काजू संघाकडून. परंतु साहेब, एवढंच सांगावं असं वाटतं की हा जो प्रकल्प कोकणात येत आहे ह्याचं डिक्लरेशन दिल्लीवरून किंवा राज्य पातळीवरून झालंय. तुम्ही आता चालू असलेल्या अधिवेशनामध्ये एक परिपत्रक काढावं मुख्यमंत्र्यांनी, किंवा जो करार झालेला आहे तो कॅन्सल करतो असं जर आता चालू असलेल्या अधिवेशनामध्ये जर सांगितलं, आणि हे पुस्तक त्याच वेळी बंद होऊ शकतं ज्यावेळी फडणवीस साहेब सांगतील की हे पुस्तक आता पूर्णपणे बंद झालं, त्यावेळी आम्ही सर्व आंबा बागायतदार काजू शेतकरी संघटना किंवा सर्व ग्रामस्थ देवगड तालुक्यामधील तुमचा भव्य मेळावा घेऊन स्वागत करू किंवा तुम्हाला तुमच्या पाठीशी सदैव राहू. परंतु हा जो काही अणुऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्गात किंवा देवगड तालुक्यामध्ये येऊ जो घातलेला आहे, वारंवार याच्यामध्ये संभ्रम कसा निर्माण होतोय की जागा निश्चितता आहे. जर जागेचा अनिश्चितता असेल तर म्हणजे भविष्यात कधीतरी परत तो येऊ शकतो. त्यामुळे चालू असलेल्या अधिवेशनचा जो काही कालावधी आहे या कालावधीत सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून तो प्रकल्प हद्दपार करतोय, सिंधुदुर्गातून नव्हेच तर या कोकणातून, असं तुम्ही जाहीर करा. आम्ही तुमचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे काही आमच्या मुलांवरती म्हणजे जे आंदोलनात त्या दिवशी सक्रिय होते त्या लोकांवरती केसेस वगैरे टाकल्या गेल्या. जवळपास 25 लोकांवरती केसेस टाकल्या गेल्या. काल प्रकल्पाच्या समर्थन करण्यासाठी बाईक रॅली काढली गेली. त्या बाईक रॅलीमध्ये छोटी छोटी कॉलेजची मुलं वगैरे पण होती. 9 तारीखपर्यंत जमावबंदी आदेश आहे, आणि जमावबंदी आदेश असताना तो फक्त काय शेतकऱ्यांनाच लागू होतो का? शेतकऱ्यांनी जर मोर्चा आंदोलनं केली तर तो फक्त शेतकऱ्यांनाच लागू होतो का? मग त्या लोकांना का लागू? त्या लोकांनी सुद्धा घोषणा किंवा इतर बाईक रॅली काढली, तहसीलदारच्या तिकडे जमा झाले होते, मग त्यांच्यावरती का गुन्हे दाखल झाले नाही? मग याच्यावरती सुद्धा पालकमंत्री साहेब आपण कुठेतरी विचार करावा. आणि शेतकरी हे कोण वेगळे नाही आहेत, शेतकरी हे सुद्धा तुमचे मतदार आहेत, आणि त्याच्यामुळे याच्यावरती पण आपण पोलीस स्टेशनला योग्य तो निर्देश देऊन शेतकऱ्यांवरती ज्या फक्त केसेस दाखल होत आहेत, कालच्या आंदोलनामध्ये जवळपास 25 लोकांवरती केसेस दाखल झाल्या, त्याच्यावरती सुद्धा आपण विचार करावा. धन्यवाद. नमस्कार. गेले कित्येक दिवस सिंधुदुर्गातील आंबा बागायतदार, काजू बागायतदार शेतकरी यांची झालेले नुकसान, यांची नुकसान भरपाईसाठी अनेक मेळावे झाले, आंदोलनं झाली, आणि हे सगळं झाल्यानंतर परवा अगदी शेवटचं आंदोलन म्हणजे या सगळ्या गोष्टी सरकारकडून मिळत नसलेले सहकार्य, मिळत नसलेली मदत पाहता शेवटी आंबा बागायतदार आणि काजू बागायतदार निर्णय घेतला की आपण जलसमाधी घ्यावी. आणि हे आंदोलन जाहीर केल्यानंतर काही सध्या होऊ घातलेल्या अणुऊर्जा प्रकल्पातील काही लोकांनी संघटनेने संपर्क करून आम्हाला पाठिंबा दिला, आणि आम्ही संघटनेनेही त्या लोकांना पाठिंबा दिला. तेही लोक परवा आंदोलनात सहभागी झाले, आणि हे आंदोलन परवा झालं ते कोणत्याही राजकीय पक्षाचं नव्हतं. ते शेतकरी आणि आंबा बागायतदार, काजू बागायतदार आणि अणुऊर्जा प्रकल्पग्रस्त यांचं होतं. पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की आमदार साहेबांचे जवळचे असलेले सहकारी, इथले पदाधिकारी हे चुकीची माहिती देऊ, कुठेतरी आमदार साहेबांना चुकीची माहिती देऊन कुठेतरी जनता आणि आमदार साहेबांमध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न करत आहे. कारण परवाच आमच्या आंदोलनापूर्वी बॅनरबाजी झाली. बॅनरबाजीनंतर काल समर्थनार्थ रॅली काढण्यात आली. पण जी काही बॅनरबाजी झाली त्या बॅनरबाजी करणाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही एवढी बॅनरबाजी करण्यापेक्षा तुम्ही तेच तसेच बॅनर त्या कुंकुमाची शपथ घेऊन सांगा, त्या मोनगेच्या भगवती देवीची शपथ घेऊन सांगा की हा अणुऊर्जा प्रकल्प रद्द झाला आहे म्हणून.
पण असो, त्याच्यानंतर काल पुन्हा जी काही युवकांनी रोजगारासाठी रॅली काढली, तर खरोखरच त्या युवकांना आम्ही शेतकरी संघटनेला धन्यवाद देतो की एवढ्यासाठी की गेली 14 वर्ष सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांनी या 14 वर्षापूर्वी जी काही युवकांसाठी घोषणा केली होती की वर्षाला 2 कोटी रोजगार, मग अशी रॅली काढून कुठेतरी सत्ताधाऱ्यांचीच त्याच्यात बदनामी झाली असं त्यातून दिसून येतं. आणि त्या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक यांची मुलं त्यामध्ये होती, त्यातली बरेचसे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचीच मुलं होती. त्यानंतर बाहेरची मंडळी म्हणजे जी काही मंडळी या ठिकाणी रोजगारासाठी महाराष्ट्रात आली आहे ती मुलं होती. आणि असं असताना रॅलीच्या मागोमाग भारतीय जनता पक्षाच्या 4 व्हीलर्स गाड्या त्या रॅलीच्या मागे होत्या. पण यामध्ये हे सगळं करत असताना कुठेतरी आमदार साहेबांना अडचण घालण्याचं काम ही मंडळी करते आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम जर कोण करत असतील तर सन्माननीय आमदार साहेब तुमची मंडळी करतायत. आमची विनंती आहे की तुम्ही, आम्ही सांगतो म्हणून नको, तर तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा तुमच्या प्रत्येक गावातल्या बूथ प्रमुखांना, शाखा प्रमुखांना विश्वासात घेऊन किंवा त्यांना विचारून घ्या की जनतेमध्ये नक्की अणुऊर्जा प्रकल्पासंदर्भात काय चर्चा आहे. आमचं सरळ म्हणणं आहे की तुम्ही हा अणुऊर्जा प्रकल्प कोकणात कृपा करून आणू नका. बाकी कुठचेही तुम्ही व्यवसाय कोकणात घेऊन या, त्याचं आम्ही स्वागत करू. निसर्गाला समतोल असे, पर्यटनावर आधारित असे रोजगार या ठिकाणी निर्माण व्हावे, त्यामध्ये आम्ही कोणताही विरोध करणार नाही. कारण प्रत्येक वेळी आपण म्हणताय की विकासाला विरोध करतायत विरोधक, पण मी सांगू इच्छितो की देवगड नांदगाव होणारा हायवे यामध्ये काही त्रुटी होत्या, त्याबद्दल आम्ही काही आवाज उठवला नाही. कारण होतंय काम होऊ दे, कारण त्यावेळी जर आवाज उठवला असता तर पुन्हा तिथे विरोध करत असं तर निदर्शनास आलं असतं. पण आमचा विरोध नाही आहे. पण ह्या रस्त्यापेक्षा आज सिंधुदुर्ग किंवा देवगडमध्ये जनतेला अणुऊर्जा प्रकल्प नको आहे, तो रद्द व्हावा एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि खरोखरच मुनगे गावातील ग्रामस्थ असतील, इंद्रे गावातील असतील आणि आजच आपल्या कुणकेश्वर गावातील सर्व ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभा त्या ठिकाणी आयोजित करून या अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. आणि तालुक्यातून याच्यानंतर प्रत्येक गावातून असे विरोधाचे ठराव त्या ठिकाणी घेण्यात येतील अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही या मतदारसंघाचे पालकमंत्री म्हणून आमची विनंती आहे की कृपा करून हा अणुऊर्जा प्रकल्प रद्द करा, एवढंच त्या निमित्तानं सांगतोय. धन्यवाद. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. नगर परिषदेच्या वतीने आयोजित पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज स्मृती जिल्हास्तरीय नगराध्यक्ष चषक स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या स्पर्धेत बॅडमिंटन, टेबल टेनिस, कॅरम, बुद्धिबळ आणि चित्रकला स्पर्धांचा समावेश होता. विजेत्यांना यावेळी केसरकर यांच्या हस्ते गौरवण्यात आला आहे.
दिवशी आमचे प्रिय पालकमंत्री निलेश राणे साहेब येऊन गेले. त्यांनी मार्गदर्शन दिलं आणि आज आमच्या क्लोजिंग सेरेमनीमध्ये आमचे प्रिय आमदार साहेब दीपक केसरकरजी उपस्थित आहेत. त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत. हे आमची पहिली नगराध्यक्ष चषक होती आणि हे सेरेमनी आज सक्सेसफुल झालं आहे कारण आपण सर्वांनी आम्हाला साथ दिला आहे. सर्व मुलं पालक आणि शिक्षकांना आभार मानते. हे चषकमध्ये आम्हाला आमचे नगरसेवक नगरसेविका सभापती उपसभापतीचे खूप मेहनत होती आणि आम्ही हे सक्सेसफुली करू शकते त्याच्यासाठी मी खूप आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद. राष्ट्रपिता महात्मा गांधी आपल्या देशामध्ये एवढी नोकरी करत असताना आपल्याला त्यावेळेस त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक सुविधा या त्या काळामध्ये त्याप्रमाणे महिलांना आरक्षण केलं, महिलांना त्या काळात त्याच गोष्टी बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये एकट्या काळामध्ये त्यांनी स्थापन केलं. आज तुम्हाला जे आहे खूप शाळा त्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये स्थापन केलेल्या 100 झाले. लायब्ररी स्थापन केली त्याच्यासाठी वाचन केलं त्याची परंतु ही लायब्ररी एका ठिकाणी लायब्ररी स्थापन करण्याचं बाबासाहेब आंबेडकरचा प्रारंभ आणि आज त्यांनी ज्या काळामध्ये खेळाडूंना प्रोत्साहन दिलेलं होतं आणि आज सुद्धा आपल्याकडे जो कार्यक्रम होता तो बरोबर भेट म्हणून संस्था दिलेला त्याचा आपला वातावरण त्यामुळे सगळं वेगळे बनवले परंतु सगळे सभापती वैभव ती 'Thank you.
गावामध्ये उद्योगाच्या कामामध्ये याची मेंबरची लोकांना जेणेकरून आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला काय करायला त्याच्यामुळे चक्रीवादळामध्ये झालेल्या नुकसानग्रस्तांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मदतीचा हात देण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे व पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीग यांच्या उपस्थितीत पत्रे व कौलांचं वितरण चौकू बेरडकी परिसरात करण्यात आलं. नुकत्याच झालेल्या चक्रीवादळामध्ये अनेक नागरिकांच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन छप्पर व पत्रे उडाल्यानं कुटुंबावरती संकट ओढवलं. या घटनेची माहिती मिळताच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या नुकसानग्रस्त नागरिकांना पत्र तसंच कौलांचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे व सावंतवाडी पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीग यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आपत्तीग्रस्तांची भेट घेतली. नुकसानग्रस्त कुटुंबांना घरं पुन्हा उभी करण्यासाठी पत्रे व छपरासाठी कौलांची मदत केली. सावंतवाडीतील 57 कोटींच्या नळपाणी योजनेबाबत नागरिकांनी ठेकेदाराकडून झालेल्या भ्रष्टाचारासह या कामाच्या क्वालिटी ऑडिटची मागणी केल्यानंतर त्याची गंभीर दखल पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतली आहे. आज मंत्रालयात त्यांनी याबाबत आढावा बैठक घेतली. पुढील 8 महिन्यात कामाचा दर्जा राखून योजना पूर्ण करण्याचे कडक आदेश त्यांनी दिलेत. तसंच जिल्हाधिकारी यांना कामाच्या गुणवत्तेच्या तपासणीसह जल अभियंत्याच्या नियुक्तीचे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिलेत. कोकण साधने याकडे लक्ष वेधतात पालकमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. नागरिकांचे भ्रष्टाचाराचे आरोप, क्वालिटी ऑडिटची मागणी याबाबत कोकण साधने मंत्री नितेश राणेंना सवाल केला होता. बघा, कुठलंही काम जेव्हा आपण शहरामध्ये सुरू करतो किंवा जिल्ह्यामध्ये सुरू करतो, बेसिक अपेक्षा भूमिपूजनाच्या निमित्ताने मी नेहमी व्यक्त करतो की वेळेत काम पूर्ण करणं आणि दुसरं क्वालिटी देणं. अगर क्वालिटीमध्ये कुठल्याही पद्धतीचा तडजोड कोणीही करत असेल, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार करत असेल, तर आम्ही काय त्याला सोडणार नाही. आम्हाला कोणाशी काय लागेबंदे नाही, लेण्याची काय गरज नाही. आता आम्हाला हे ज्या पद्धतीने नागरिकांना कामाचा कुठला त्रास होत असेल तर कॉन्ट्रॅक्टरांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची पण आमच्याकडे पर्याय आहेत.
म्हणून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला अगर नागरिक कुठल्याही पद्धतीच्या कामाची क्वालिटी त्याला दर्जा ठेवायला जमत नसेल तर त्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही निर्णय घेऊ. ह्याचबद्दल मी आत्ताच नगराध्यक्ष मॅडमला सांगितलंय, मंगळवार किंवा बुधवार मंत्रालयामध्ये मी ह्या कामासंदर्भात बैठक लावलेली आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, मग सीओ, नगराध्यक्ष, कलेक्टर आम्ही सगळेजण मिळून कामाचा आढावा घेऊ आणि मग योग्य तो निर्णय येणाऱ्या काळात घेऊ. त्यानंतर लगेचच आज याबाबत मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक झाली. अपूर्ण स्थितीत असलेल्या या प्रकल्पाला मुदतवाढ देण्यात आली असून पुढील 8 महिन्यात दर्जा राखून काम पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्री राणे यांनी दिले आहेत. तसंच या कामामुळे सुरू असलेलं खोदकाम, रस्त्यांची झालेली दुरावस्था आणि त्यातून घडणारे अपघात ही गंभीर बाब असल्यानं काम करताना नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही यासंबंधी यंत्रणांनी विशेष काळजी घ्यावी असे निर्देश कडक शब्दात दिले. तसंच जिल्हाधिकारी यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन कामाची पाहणी करावी, कामाच्या गुणवत्तेची तपासणी करावी आणि प्रकल्प निर्धारित वेळेत व दर्जेदार पद्धतीनं पूर्ण होईल याची खात्री करावी अशा सूचनाही देण्यात आल्या. याशिवाय प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार मार्फत प्रभावी देखरेख ठेवून तातडीने आवश्यक जलअभियंत्याची नियुक्ती करण्याचे निर्देश देण्यात आले. उर्वरित काम विनाविलंब पूर्ण होऊन नागरिकांना लवकरात लवकर दिलासा द्यावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. या बैठकीस जिल्हाधिकारी तृप्ती दोडमिसे, नगराध्यक्षा दराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर तसंच संबंधित अधिकारी उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.